सावंतवाडी येथे आयोजित करण्यात आलेले औद्योगिक चर्चासत्र उधळून लावणाऱ्या मनसेचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत। अशा प्रकारे स्टंटबाजी करण्यापेक्षा रोजगार आणण्यासाठी प्रयत्न करा। तुम्ही अंगावर आल्यास शिंगावर घेण्याची आमची तयारी आहे, असा इशारा आज येथे आयोजित पत्रकार परिषदेत भाजपा युवा मोर्चाचे निशांत तोरसकर यांनी दिला। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बंद असलेले किंवा होऊ घातलेले प्रकल्प मार्गी लागणे गरजेचे आहे, अन्यथा रोजगार मिळणे कठीण आहे। यासाठी सह्यांची मोहीम आम्ही राबवणार आहोत, असे त्यांनी सांगितले। त्याचबरोबर नाणार येथे लागणारे मनुष्यबळ 2 तालुक्यातून न घेता सिंधुदुर्ग व रत्नागिरी या दोन्ही जिल्ह्यातून घेण्यात यावे, अशी यावेळी त्यांनी मागणी केली। यावेळी परिणिता वर्तक, अजय सावंत, मयूर लाखे, चंद्रकांत जाधव, साईनाथ जामदार, संदीप वेंगुर्लेकर, अमित परब आदी उपस्थित होते। सावंतवाडीचे नगराध्यक्ष बबन साळगावकर जे राबवत आहेत, उपक्रम अभियान राबवत आहेत, तर त्या अनुषंगाने 2 दिवसापूर्वी केशवसूत कट्टा इथे त्यांनी सर्वपक्षीय चर्चेचं आवाहन केलं होतं आणि त्याला सर्व पक्षाचे कार्यकर्ते, नागरिक उपस्थित होते। तर यावेळी मनसेच्या काही कार्यकर्त्यांनी आमच्या जे भाजपचे बाळू साळगावकर विभागीय अध्यक्ष आहेत आमचे तळवड्याचे, तर यांना ज्यावेळी रोजगाराच्या संदर्भात चर्चा करताना त्यांनी नाणार हा विषय ज्यावेळी बोलले त्यावेळी त्यांना विरोध केला आणि त्यांना आवाहन केलं तिथे आणि ती सभा उधळून लावण्याचा प्रयत्न केला। या प्रवृत्तीचा आम्ही ठाम निषेध करतो, कारण आम्ही सावंतवाडीवासीय हे कायम शांत आणि सुस्वभावी आणि चर्चेतून मार्ग काढणारे नागरिक आहोत आणि त्या अनुषंगानेच तो उपक्रम होता। तर तिथे चर्चा ऐकून घेणं अपेक्षित होतं, तर तसं काही झालं नाही। असे जे मनसेचे काही पदाधिकारी आहेत यांचा आम्ही तीव्र निषेध करतो आणि पुन्हा असं काही घडल्यास आमची तयारी आहे की अशा काही प्रवृत्तीला आम्ही ठरवलं तर शिंगावर घेऊ शकतो, अंगावर आले तर। मुळात यांनी स्वतः आधी रोजगाराचे कोणते उपक्रम आणले आणि त्यासाठी कोणते उपक्रम राबवले हे आधी जाहीर करावे आणि किती लोकांना रोजगार दिला हे आधी सांगावं। आज कोकणात येणारे रोजगार आम्ही फक्त नाणारबद्दल बोलत नाही आहे, चिपी विमानतळ असेल, अगदी सी वर्ल्ड आहे, त्याच्यानंतर आमचे रेडी हे आहेत, बंदर आहे, असे विविध हे आहेत। अगदी आपल्या सीमेला लागून असलेला मोपा विमानतळ आहे, चिपी एअरपोर्ट आहे। असे हे प्रोजेक्ट आले पाहिजेत आणि त्यातून रोजगाराची निर्मिती झाली पाहिजे, अशी आमची ठाम भूमिका आहे आणि त्याला विरोध असू नये। आणि त्यासाठी आम्ही गेले जवळजवळ 7 ते 8 महिने युवा रोजगार संवाद यात्रेच्या माध्यमातून आम्ही जवळजवळ 5 ते 7 हजार युवकांचा डाटासुद्धा कलेक्ट केलेला आहे आणि आपल्या माहितीसाठी सांगायला आनंद होतो की RRPCL ही कंपनी, मी काय समर्थक नाही किंवा नाणारच्या प्रोजेक्टसाठी हे नाही, पण आम्ही त्यावेळी मागणी केली होती की भले भविष्यात होईल नाही होईल तुमचा प्रोजेक्ट, पण तिथे लागणारा जो युवक आहे तो प्रशिक्षित असावा आणि तो स्थानिक असावा। आणि मुळात काय होतं, जेव्हा कोणताही प्रोजेक्ट तिथे येतो त्यावेळी तिथे लागणारा जो कुशल कामगार आहे तो आपल्याकडे उपलब्ध नसतो, त्याच्यामुळे तो बाहेरून येऊन कोणतरी तिथे नोकरी करतो आणि मग आपल्या इथल्या लोकांची बोंबाबोंब चालू होते की बाबा आमच्या इकडच्या स्थानिकांना तुम्ही रोजगार देत नाही। तर त्याच्यावर आम्ही मार्ग काढण्यासाठी आम्ही त्यांना अशी विनंती केली होती की सर्व ITI तुम्ही ताब्यात घ्या, तिथे तुम्हाला लागणारे ट्रेडचे कोर्सेस चालू करा। तर ही मागणी त्यांनी मान्य केली आणि मला वाटतं एक 15 दिवसापूर्वीच पेपरमध्ये, आपल्याच पेपरमध्ये त्यांची ॲडसुद्धा आली होती की त्याच्या प्रकारचं प्रशिक्षण त्यांनी राबवणार आहे। तर त्याच्यासाठी नाव नोंदणी करून ते घेत होते, फक्त त्यामध्ये होतं की देवगड आणि राजापूर तालुक्यासाठी असं त्यांनी म्हटलं होतं। तर आम्ही त्यांना परत इन्सिस्ट केलं की तुम्ही देवगड आणि राजापूर नाही तर पूर्ण रत्नागिरी जिल्हा आणि सिंधुदुर्ग जिल्हा इथल्या सर्व मुलांसाठी लावा, फक्त हे काय तेवढ्या लोकांपुरती मर्यादित नाही आहे, एवढा मोठा प्रोजेक्ट आहे तो सगळा जिल्हा त्याच्यामध्ये सामील आहे, त्याच्यामुळे जिल्ह्यातल्या प्रत्येक युवकाला त्याचा लाभ घेता आला पाहिजे। तर अशी ही आमची भूमिका आहे आणि त्या दृष्टीने आम्ही वेगवेगळे युवा मोर्चाच्या माध्यमातून किंवा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही वेगवेगळे शिबिर राबवणार आहोत, प्रशिक्षण शिबिर घेणार आहोत। तसंच सगळ्यात महत्त्वाचं की हे सर्व प्रोजेक्ट व्हावेत यासाठी आम्ही थोड्याच दिवसात संपूर्ण जिल्हा फिरणार आहोत आणि संपूर्ण जिल्ह्यात आम्ही ही रोजगाराची यात्रा काढणार आहोत आणि यांच्या समर्थनार्थ
आम्ही सह्यांची मोहीम राबवणार आहोत. तर ह्या सगळे जे बेरोजगार युवक आहेत यांच्या सह्यांचं आम्ही संकलन करून ते आम्ही मुख्यमंत्र्यांपर्यंत माननीय आमचे जिल्हाध्यक्ष प्रमोद जठार यांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांपर्यंत आम्ही पोचवणार आहोत आणि आम्हाला खरोखरच या प्रकल्पांची आवश्यकता आहे हे आम्ही त्यांना पटवून देणार आहोत. त्याच्यामुळे असे कोण चिल्लरबाजी करत असतील तर त्याला आम्ही काही भीक घालत नाही आणि त्याला किंमतही देत नाही. हा तर नेहमीचाच स्टंट आहे की हे तर सगळ्या लोकांना माहितीच आहे की नेहमीचा स्टंट आहे की असं काहीतरी आलं की त्याची विरोधाची पुंगी वाजवून दाखवायची आणि मग ते आपलं महत्त्व वाढवून घ्यायचं. त्याच्यामुळे याला काय महत्त्व आम्ही देत नाही आणि आम्ही त्यांना उलट म्हणतो की तुम्ही आणा रोजगार, आम्ही नक्कीच त्याचं स्वागत करू. तुम्ही रोजगाराची संधी उपलब्ध करून द्या, आम्ही नक्कीच त्याचं स्वागत करू. आणि तुम्ही निव्वळ फक्त आता राजकारण म्हणून राजकारण करू नये एवढीच आमची एक विनंती आहे त्यांना. नाही तर तरी पण त्यांचा जर विरोध असेल तर आम्ही पण तसे खुल्या चर्चेला बसण्याची आमची तयारी आहे. मग बघू कोण अंगावर येईल आणि काय उधळून लावतं ते.